Hello guys, welcome to the new vlog. Guys, आज हांव वयतलो फातर्पा जात्रेक. आज तिसरो दीस जात्रेचो. ना वन आसा कसं हांव सद्या वयर चडटा दत्ताच्या अगे मोबाईल दे रे शिवम तू म्हण की सबस्क्राइब म्हण सब्सक्राइब आणि लाईक कर म्हण लाइक करो। हा चल गॅस कर बेगीन कर काय सांग बटन उडतो परेशान हो गए हम लोग 2.5 साल से करो फिर अब्बा बंटी लासा बंटी की मीम बी दी मरे अब्बा बंटी चढला आम्ही काय मीम दिला अहो सब आयज वरत फुलाचो रथ साडीतले बी सगळे घेता आणि अबय कौशल बाप इलोचा कौशल तू किती म्हण बांधता सध्या काय ना आणि व्ह्यू असा येता किती पोलीस पोलीस येतात काय पोलीस येतात आणि फातर्पा देऊळ ओ बघ कितलो टॉपार असतो आणि हार्ट तरी पळयात कितलो असतो आणि हेंका पळयात खंय बसला ते या कितरी पळय बंटी गट्ट बंटी मो असं मो आसा सध्या बंटी ओ राडसणार रे तुमका आणि देव आणि एक दुसरं देव आणि आता रथ धरपा जागो गाय जेव्हा वाकडे जॉईंट व्हील वाकडे जॉईंट व्हील असं बंटी म्हणता शिलो असा सगळ्यान जोनी नक्की आज खूप लोक गेले तेजा सेला सिद्धांत येला येती सुधालो ए मंक्या किती आवडतला अब्बा लोका मंकी म्हणतो तो मुनीस चारी जोनी नक्की गाइस मेरा तावेर असा आता आज तुमको बरा नहीं होगा तुमको पार्टी लगला अभी के तुम्हार सोडून अभी के तू स्टार्ट करू ना केला सुद्धा हेलो गाइस वेलकम टू द न्यू ब्लॉग काळे आता आम्ही तावेर ओए मोबाईल देवळ जागेत तुमका देवळ जागेत नगरी दाखव रे भाऊ किती करत लाईव्ह सध्या नका ए किती रे अरे त्या दोन्ही जोडी सारखी धरा बरे आता त्या जागेला मी आता पासा कोणत्याला सांग बरे कोणत्या ते सांग कधी ती किती सांगून यो वसंत दाखवा तुमको सरप्राईज सरप्राईज आता होईता बिगिन आम्हाला ना कसं असे आता आम्ही गेम खेळटा खेळटा गेम स्को बरा रे बघ मस्टँग GT बी असा आणि थार रॉक्स बी असा सुपरा बी असा ती बस सुपरा MK5 लॅम्बोर्गिनी बी बुगाटी डिओ ही बघ बुगाटी डिओ होय
थारॉक्स असा आणि इकडची निसान GTR दिसता मग आमकां हे गाडीचे तुम्ही नाव कमेंट करून सांगा तुमची ती जी वॅगन जी वेगन चले या आईस्क्रीम घेता आता आम्ही हय आईस्क्रीम कापायला मजा येता रे हय तर काय जाता आम्ही बसर रथाकडे वयता आबो चाललाय आईस्क्रीम काबार जाल्ला खाऊन सुद्धा आली तर रथाकडे पावले अरे टोय घेता तर आम्ही पाहिलं गाईस दिसताला बया असे अजून खायचा हो बिझाड अब शिवामा का बेतारा या मी वसून जय म्हणतात कळसवर बाबायला कळस पावला वयर आमचं आणलेली कळस कसं वर पावला हो मागे भेटत का वाटता लायला तर कळस लायला आम गेलो कळस लायलो